कोकण ॲग्रो डेव्हलपर्स विशेष कृषी सल्लागार, सर्व पिकांसाठी सुयोग्य मार्गदर्शन तसेच शेतीविषयक सर्व सुविधा उपलब्ध। बायो तुलसी प्लस सर्व पिकांसाठी उत्तम खत। संपर्क 8275 88 72 90। आमची वेबसाईट www.kokanagroddevelopers.com। ईमेल ID kokanagroddevelopers@gmail.com। एडगाव करूळ सीमेवर वीज खांबांवरील 4ही वीज वाहिन्या जमिनीवर लोळतायत। त्या वीज वाहिन्या जमिनीवर अस्ताव्यस्त पडल्या असून संबंधित प्रशासन याकडे डोळेझाक करतंय। वसुलीच्या नावाखाली मीटर तोडण्याची धमकी देणाऱ्या अधिकारी व कर्मचाऱ्यांनी या तुटलेल्या वीज वाहिन्या अगोदर जोडाव्यात अशी मागणी ग्राहकांमधून केली जाते। वैभववाडी गगनबावडा या राष्ट्रीय महामार्गानजीक एडगाव करूळ सीमेवर 15 दिवसांपूर्वी झालेल्या वादळात जवळपास 4 खांबांवरील वीज वाहिन्या कोसळून जमीनदोस्त झाल्यात। दरम्यान वीज वितरण कंपनीनं केवळ विद्युत पुरवठा बंद करण्याचं काम केलंय, मात्र अद्यापही या सर्व वाहिन्या जमिनीवर अस्ताव्यस्त पडल्या आहेत। या वाहिन्यांमध्ये पाळीव जनावरं अडकून पडतायत। संबंधित ग्राहकांनी याबाबत वारंवार वायरमन व इतर कर्मचाऱ्यांशी संपर्क केला, परंतु त्यांनी जोडणीकडे दुर्लक्ष केलंय। खांबांवरील 4ही वाहिन्या तुटून पडल्यानं गेले 15 दिवस येथील 2 ते 3 घरांचा पुरवठा खंडित झालाय। संबंधित यंत्रणा याकडे दुर्लक्ष करत असल्यानं यंत्रणेचा सावळा गोंधळ समोर आलाय। ब्युरो न्यूज कोकणशाही। असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा। तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेज व ट्विटर पेजला फॉलो करायला विसरू नका।